समजा तुमची बहीण किंवा मैत्रीण रोज सकाळी भाजी बाजारात जाते. 1 किलो टमाटर 40 रुपयाला विकत घ्यायची, आज 80 रुपये झालेत. मुलाच्या शाळेची फी 1200 वरून 1800 झालीये. गॅस सिलेंडरचे बिल वाढले. पतीचा छोटा व्यवसाय चालतोय, पण खर्च वाढतोय. ती महिन्याच्या शेवटी पाहते तर खिशातले पैसे कमी कमी होत चाललेत. तुम्हालाही हे रोज जाणवत असेल ना? बँकेत FD किंवा RD मध्ये पैसे ठेवलेत म्हणजे सुरक्षित आहेत असं तुम्हाला वाटत असेल, पण सत्य हे आहे की जर बँक 6% व्याज देत असेल आणि महागाई 7.5%नी वाढत असेल, तर तुमचे कष्टाचे पैसे प्रत्यक्षात दरवर्षी 1.5%नी कमी होत आहेत. म्हणजे 10 वर्षांनी तुमचे 1 लाख रुपये फक्त 85,000च्या बरोबरीचे राहतील. तुमचे पैसे वाढण्याऐवजी हळूहळू जळत आहेत आणि तुम्हाला कळतही नाही. पण आता घाबरू नका. आज मी तुम्हाला अगदी शून्य ज्ञान असतानाही घर बसल्या फक्त मोबाईलवर म्युच्युअल फंडमध्ये SIP कशी सुरू करायची हे इतक्या सोप्या भाषेत शिकवणार आहे की तुमचा गोंधळ एकदम संपेल. हा एक व्हिडिओ पाहिलात की तुम्ही आजच SIP सुरू करण्याचा आत्मविश्वास मिळवाल. चला तर मग पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज तुमच्या कुटुंबाच्या भविष्याची दिशा बदलणार आहे. नमस्कार, मी तुमची होस्ट मिसेस प्रिया आणि मिसेस प्रिया इन्फो या तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या एकाच व्हिडिओमध्ये आपण अगदी घरगुती सोप्या मराठी भाषेत शिकणार आहोत म्युच्युअल फंडमध्ये SIP नेमकी कशी सुरू करायची. शेअर मार्केटचा शून्य अनुभव असला तरीही नवीन गुंतवणूकदारांसाठी ही पद्धत किती सोपी आणि सुरक्षित आहे हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुमच्या मनातील SIP बद्दलची सगळी भीती, गोंधळ आणि संशय एकदम दूर होईल. तुम्हाला असं वाटेल की अरे, हे तर इतकं सोपं होतं. म्हणून मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करते. आपल्या मराठी माणसाला आर्थिकदृष्ट्या साक्षर आणि स्वावलंबी बनवण्यासाठी मी जी छोटीशी धडपड करत आहे, त्याला तुमची साथ हवी आहे. आत्ताच खालील लाल सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढचे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाहीत. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा समजून घेऊया की SIP आणि म्युच्युअल फंड म्हणजे नेमकं काय. चला, आता सुरुवात करूया एकदम मुळापासून. सगळ्यात आधी समजून घेऊया की म्युच्युअल फंड आणि SIP हे प्रकार नेमकी काय आहेत. लहानपणी आपण सगळे गल्ल्यात किंवा डब्यात पैसे साठवायचो, बरोबर? त्या डब्यात पैसे टाकल्यानंतर ते स्वतःहून वाढत नव्हते, फक्त साठवलेले राहायचे. म्युच्युअल फंड म्हणजे असंच एक मोठं डबं किंवा भांड. तुम्ही, मी आणि आपल्यासारखे हजारो लाखो सामान्य माणसं आपले थोडे थोडे पैसे या एका मोठ्या भांड्यात टाकतो. हे सगळे पैसे एकत्र करून एक अतिशय हुशार, अनुभवी आणि सेबीने मान्यता दिलेला फंड मॅनेजर व्यवस्थापन करतो. तो फंड मॅनेजर तुमचे पैसे वेगवेगळ्या चांगल्या कंपन्यांमध्ये, जसे की रिलायन्स, HDFC, TCS, इन्फोसिस अशा मोठ्या कंपन्यांमध्ये शेअर्स, बॉन्ड्स किंवा इतर सुरक्षित ठिकाणी गुंतवतो. म्हणजे तुम्हाला स्वतः शेअर बाजार समजायची गरज नाही. तुमचे पैसे तज्ज्ञांच्या हातात सुरक्षित असतात. आता SIP म्हणजे काय? SIPचा पूर्ण फॉर्म आहे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. सोप्या मराठीत सांगायचं तर दर महिन्याला शिस्तीने एक ठराविक रक्कम गुंतवणे. उदाहरणार्थ, तुमचा पगार किंवा व्यवसायाचे पैसे आले की दर महिन्याच्या 5 तारखेला 1000 रुपये किंवा 2000 रुपये आपोआप तुमच्या बँक खात्यातून कापले जातील आणि थेट म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले जातील. तुम्हाला दर महिना स्वतःहून काही करायचं नाही. एकदा सेट केलं की सगळं ऑटोमॅटिक चालतं. जसं की तुमचा मोबाईल रिचार्ज किंवा इलेक्ट्रिक बिल ऑटोपे असतं तसंच. म्हणजे SIP ही अशी जादू आहे की तुम्ही रोजच्या छोट्या छोट्या बचतीतून मोठी गुंतवणूक करू शकता. शेअर बाजारात कधी खरेदी करावी, कधी विकावी याचा तणाव घेण्याची गरज नाही. फंड मॅनेजर सगळं पाहतो आणि तुमचे पैसे शिस्तीने वाढवत राहतो. समजलं ना? हे खूप सोपं आहे. घाबरण्यासारखं काहीच नाही. फक्त थोडंसं समजून घेतलं की तुम्हीही आजपासून SIP सुरू करू शकता. आता जेव्हा तुम्हाला SIP म्हणजे काय हे समजलं, तेव्हा तुम्ही विचार करत असाल की प्रियाताई, बँकेत RD किंवा FD करायचं सोडून SIP का करावी? SIPचे खरे फायदे काय आहेत? चला, आज मी तुम्हाला SIPचे 3 जबरदस्त फायदे सांगते, इतक्या सोप्या आणि खऱ्या उदाहरणांसह की तुम्हाला लगेच SIP सुरू करण्याची इच्छा होईल. पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे चक्रवाढ व्याज किंवा पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, म्हणजे व्याजावर व्याज मिळणे. एक छोटंसं खरं उदाहरण घेऊया. नागपूरमध्ये राहणारा आमचा एक मित्र रमेश, तो एका प्रायव्हेट कंपनीत क्लर्क म्हणून काम करतो. महिन्याले 35,000 रुपये पगार. त्याने ठरवलं की सकाळच्या चहा नाश्त्यात थोडा खर्च कमी करून फक्त 2,000 रुपये दर महिने SIP सुरू करायची.
15 वर्ष त्याने ही SIP चालवली. त्याने स्वतःचे जमा केले फक्त 3,60,000 रुपये. पण चक्रवाढ व्याजामुळे सरासरी 12 ते 15% परताव्याने त्याला 15 वर्षानंतर जवळजवळ 10 लाख ते 14 लाख रुपये मिळाले. म्हणजे फक्त 3.6 लाख गुंतवून 10 ते 14 लाख रुपये. हा आहे कंपाऊंडिंगचा खराच जादूचा खेळ. जितके लवकर सुरू कराल तितका हा फायदा अधिक मोठा होईल. दुसरा जबरदस्त फायदा म्हणजे तुम्हाला लखपती असण्याची गरज नाही. तुम्ही अगदी 500 रुपयांपासून SIP सुरू करू शकता. एका पिझ्झा किंवा बाहेर खाण्याच्या एका बिलापेक्षा ही रक्कम कमी आहे. महिन्यातून एकदा सिनेमा बघायला जाण्यापेक्षा हे 500 रुपये तुमच्या भविष्यासाठी कामाला लावा. आज 500 रुपयांची SIP 10-15 वर्षांनी तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा तुमच्या निवृत्तीच्या वेळी मोठी रक्कम बनू शकते. तिसरा फायदा आहे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग. बाजार कधी वर जाते कधी खाली पडतो, पण SIP मध्ये तुम्ही दर महिना एकसारखी रक्कम गुंतवत राहता. जेव्हा बाजार खाली असतो तेव्हा तुमच्या पैशात जास्त युनिट्स मिळतात आणि जेव्हा बाजार वर जातो तेव्हा त्या युनिट्सची किंमत वाढते. म्हणजे तुम्हाला बाजार कधी खरेदी करावा याचा तणाव घेण्याची गरज नाही. SIP आपोआप तुमच्यासाठी सरासरी किंमत कमी करते आणि नफा वाढवते. हे 3 फायदे समजले की तुम्हाला SIP का सर्वोत्तम पर्याय आहे हे कळेल. बँकेत पैसे झोपवण्यापेक्षा त्यांना कामाला लावण्याची ही सर्वात हुशार पद्धत आहे. आता तुम्हाला SIP म्हणजे काय आणि त्याचे फायदे समजले, तर पुढचा प्रश्न येतो की प्रियाताई, यासाठी कागदपत्रे काय लागतात? रांगेत उभं राहावं लागेल का? अजिबात नाही. आजकाल सगळं काम मोबाईलवर बसल्या बसल्या 10-15 मिनिटात होतं. कागदपत्रेही फार कमी आणि सोपी आहेत. फक्त 4 गोष्टी लागतात. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट अगदी डिटेलमध्ये सांगते. 1. तुमचे पॅन कार्ड. पॅन कार्ड हे तुमचे स्थायी खाते क्रमांक आहे. याशिवाय SIP सुरू होऊ शकत नाही. तुमच्याकडे पॅन कार्ड नसेल तर जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा NSDL केंद्रावर जाऊन बनवून घ्या. फोटो आणि आधार कार्ड घेऊन जायचं, बस. 2. आधार कार्ड. आधार कार्ड हा तुमचा ओळखीचा मुख्य पुरावा. महत्त्वाचं म्हणजे तुमचा आधार कार्डचा मोबाईल नंबर लिंक असावा. लिंक नसेल तर *99# डायल करून किंवा UIDAI वेबसाईटवर 2 मिनिटात लिंक करा, कारण KYC साठी OTP येतो. 3. तुमचे बँक खाते. सेव्हिंग्ज बँक अकाउंट असावं. त्यात चेकबुक किंवा UPI सुविधा असावी. बँक खाते तुमच्या नावावर असणं गरजेचे आहे. जर जॉईंट अकाउंट असेल तरी चालेल, पण प्रामुख्याने तुमचं नाव पहिलं असावं. 4. बँकेचा कॅन्सल केलेला चेक किंवा पासबुकचा फ्रंट पेजचा फोटो. तुमच्या बँक अकाउंटचा एक कॅन्सल चेक घ्या. त्यावर तुमचं नाव, अकाउंट नंबर आणि IFSC कोड स्पष्ट दिसायला हवे. चेक नसेल तर पासबुकचा फ्रंट पेजचा फोटोही चालतो. यामुळे ॲप तुमच्या बँकेशी लिंक होईल. बघा, एवढीच 4 गोष्टी. कुठलेही जुन्या कागदपत्रांची गरज नाही. तुमच्याकडे हे 4 गोष्टी असतील तर तुम्ही आजच SIP सुरू करू शकता. मी स्वतः अनेक महिलांना आणि नवीन गुंतवणूकदारांना मदत केली आहे. सगळ्यांनाही फार सोपं वाटलं. तुम्हालाही वाटेल. कागदपत्रे समजले ना? आता सर्वात मजेदार भाग येतो. प्रत्यक्ष SIP कशी सुरू करायची, स्टेप बाय स्टेप. चला पुढे बघूया. आता आपण सर्वात मजेदार आणि प्रॅक्टिकल भागाकडे येतो. SIP प्रत्यक्ष कशी सुरू करायची. मी तुम्हाला प्रत्येक स्टेप इतक्या सूक्ष्मपणे दाखवणार आहे की तुम्ही आजच मोबाईल घेऊन हे करू शकाल. घाबरू नका, फक्त माझ्याबरोबर चला. स्टेप 1. तुमच्या मोबाईलमध्ये एक चांगला ॲप डाउनलोड करा. नवीन लोकांसाठी मी ग्रो, झेरोधा कॉइन किंवा अपस्टॉक्स या ॲप्सची शिफारस करते. तुमच्या बँकेचा ॲप SBI योनो, HDFC, ॲक्सिस सुद्धा चालेल. प्ले स्टोअरवर जा, ॲप शोधा आणि इन्स्टॉल करा. हे पूर्णपणे मोफत आहे. स्टेप 2. ॲप उघडा आणि रजिस्ट्रेशन करा. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाका. OTP येईल. तो भरून अकाउंट तयार करा. फक्त 30 सेकंदाचे काम. स्टेप 3. आता KYC पूर्ण करा. हे सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे. पॅन कार्ड नंबर टाका. नंतर आधार कार्डद्वारे व्हिडिओ KYC किंवा आधार eKYC करा. कॅमेरा चालू करा, चेहरा दाखवा, आधार नंबर टाका. OTP येईल. हे फक्त 2 ते 3 मिनिटाचे काम आहे. एकदा KYC पूर्ण झालं की तुम्ही कोणत्याही फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. स्टेप 4. KYC झाल्यावर ॲपमध्ये म्युच्युअल फंड्स किंवा इन्व्हेस्ट सेक्शनमध्ये जा. तिथे तुम्हाला हजारो फंड्स दिसतील. नवीन गुंतवणूकदारांसाठी मी 2 सोपे पर्याय सुचवते. इंडेक्स फंड, NSE 50 किंवा सेन्सेक्स, फ्लेक्सी कॅप फंड. हे दोन्ही सुरक्षित आणि चांगला परतावा देतात. फंड नावावर क्लिक करून त्याची डिटेल्स वाचा. 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्षाचा परतावा पहा. स्टेप 5. आवडलेल्या फंडवर क्लिक करा. स्टार्ट SIP किंवा इन्व्हेस्ट नाव असा पर्याय दिसेल. त्यावर टॅप करा.
आता तुम्ही गुंतवणुकीची रक्कम टाका. उदाहरणार्थ 500 रुपये, 1000 रुपये किंवा 2000 रुपये, जितके तुम्हाला सोयीचे वाटतील तितके. स्टेप 6. SIPची तारीख निवडा. दर महिन्याची 1 तारीख, 5 तारीख, 10 तारीख किंवा 15 तारीख. तुम्हाला जी सोयीची वाटेल ती निवडा. मी बहुतेकांना 5 तारीख सुचवते, कारण पगार आल्यावर लगेच गुंतवणूक होते. स्टेप 7. आता ऑटो पे किंवा मॅन्डेट सेट करा. तुमचं बँक अकाउंट लिंक करा. OTP कन्फर्म करा. एकदा मॅन्डेट सेट झालं की दर महिन्याला तुमच्या बँकेतून रक्कम आपोआप कापली जाईल आणि फंडमध्ये गुंतवली जाईल. तुम्हाला काहीही करावं लागणार नाही. झालं, तुमची SIP सुरू झाली. ॲप तुम्हाला दर महिन्याला एक SMS किंवा नोटिफिकेशन पाठवेल. बघा, किती सोपं होतं. फक्त 10-15 मिनिटात तुमची पहिली SIP सुरू झाली. आता तुम्हीही एक हुशार गुंतवणूकदार बनला आहात. मी स्वतः अनेक महिलांना आणि नवीन गुंतवणूकदारांना ही स्टेप्स शिकवले आहेत. सगळ्यांना पहिल्यांदा भीती वाटते, पण एकदा केले की ते म्हणतात, अरे एवढंच होतं. कागदपत्रे आणि स्टेप्स समजले ना, आता तुम्ही तयार आहात. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगायची बाकी आहे, जी अनेक नवीन गुंतवणूकदार चुकून करतात. थांबा, आता जी मी गोष्ट सांगणार आहे ती नीट कान देऊ नये का, कारण ही एक छोटीशी चूक तुमचे लाखो रुपये गमावू शकते. जेव्हा तुम्ही SIP सुरू करता तेव्हा पहिले काही महिने किंवा वर्ष तुमचे पैसे मायनसमध्ये दिसू शकतात. बाजार खाली पडतो, बातम्यांमध्ये मार्केट क्रॅश, रेकॉर्ड लो अशा बातम्या येतात. तेव्हा 90% नवीन गुंतवणूकदार घाबरतात. ते लगेच SIP बंद करतात आणि पैसे काढून घेतात. मी स्वतः अनेकांच्या कहाण्या ऐकल्या आहेत. 2020च्या कोविड क्रॅशमध्ये अनेकांनी SIP बंद केली. बाजार 40% खाली गेला तेव्हा त्यांनी घाबरून विक्री केली आणि नंतर बाजार जेव्हा वर आला तेव्हा ते फक्त पाहत राहिले. हे अजिबात करायचे नाही. मार्केट खाली पडणे ही वाईट गोष्ट नाही, तर ती एक मोठी संधी आहे. जेव्हा बाजारात सेल लागतो तेव्हा तुमच्या 1000 रुपयांमध्ये तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात. नंतर जेव्हा बाजार वर येतो तेव्हा त्या जास्त युनिट्समुळे तुमचा नफा खूप मोठा होतो. माझा एक सोन्याचा नियम नेहमी लक्षात ठेवा. SIP ही 2020 मॅच नाहीये. ही 5 दिवसाची टेस्ट मॅच आहे. जो पिचवर टिकून राहील तोच शेवटी जिंकेल. ज्या पैशाची तुम्हाला तातडीची गरज नाही ते पैसे SIP मध्ये गुंतवा आणि कमीत कमी 5 ते 10 वर्षांसाठी पूर्णपणे विसरून जा. फोनमध्ये ॲप उघडून रोज बॅलन्स तपासू नका. बाजार खाली असेल तेव्हा आणखी SIP वाढवण्याचा विचार करा, बंद करू नका. जे लोक हे नियम पाळतात त्यांना खरा मोठा परतावा मिळतो. जे घाबरतात ते फक्त बँकेतल्या FDच्या 6%वरच राहतात. म्हणून मी तुम्हाला आज सांगते, SIP सुरू करा पण संयम ठेवा. घाबरू नका, थांबून राहा. तुमचे कष्टाचे पैसे तुमच्यासाठी खूप मोठी संपत्ती निर्माण करतील. तर मंडळी, आज आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलं की SIP सुरू करणे किती सोपे आणि शहाणेपणाचे आहे. बँकेत पैसे झोपवून ठेवण्यापेक्षा त्यांना कामाला लावा. आजचा छोटासा 500 किंवा 1000 रुपयाचा शहाणेपणा उद्या तुमच्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षितता, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे आणि तुमच्या निवृत्तीच्या वेळी मोठी कमाई देऊ शकतो. आता माझ्यासाठी एक खास काम आहे. खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्ही तुमची पहिली SIP किती रुपयांची सुरू करणार आहात? 500 रुपये, 1000 रुपये की 2000 किंवा 5000 रुपये? ज्यांची कॉमेंट सर्वात आधी येतील त्यांना मी स्वतः हार्ट देईन आणि रिप्लाय करेन. तुमची कॉमेंट वाचून मला खूप आनंद होईल. आणि हो, हा व्हिडिओ फक्त तुमच्यापुरता ठेवू नका. तुमच्या घरातील महिलांना, तुमच्या बहिणीला, आई-वडिलांना, पतीला किंवा मित्रमैत्रिणींना नक्की सांगा. व्हॉट्सॲप फॅमिली ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, कारण प्रत्येक मराठी माणसाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचा अधिकार आहे. एक छोटासा शेअर अनेक कुटुंबांच्या भविष्याला बदलू शकतो. चला तर मग, लवकरच भेटूया एका नवीन आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. हुशारीने गुंतवणूक करा आणि पाहत रहा मिसेस प्रिया इन्फो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.